नमस्कार। आज आपण संकष्टी चतुर्थी निमित्त गणपती बाप्पाची रांगोळी काढणार आहोत। फ्री हँड रांगोळी आहे जी पटकन काढता येईल आणि सहज 2 ते 3 मिनिटांमध्ये काढून होईल अशी ही रांगोळी आहे। रांगोळी पूर्ण पहा आणि जर का तुम्हाला ही रांगोळी आवडली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा। चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याबरोबर बेल आयकॉनला देखील क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल। रांगोळी पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद। तुम्हाला ही रांगोळी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा। फेसबुकवर पाहत असाल तर फॉलो करा। परत भेटूयात अशा छान छान रांगोळी घेऊन।